नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग 11 वाणिज्य विषय चिटणीसाची कार्यपद्धती। तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कंपनी स्थापने संबंधित दस्तऐवज या पाठामधील माहितीपत्रक, माहितीपत्रकाचे प्रकार व माहितीपत्रकातील मजकूर याचा अभ्यास करणार आहोत। तर विद्यार्थी मित्रांनो, मागील तासिकेमध्ये आपण माहिती पत्रकाचा अर्थ अभ्यासला होता। तर माहिती पत्रकाचा अर्थ म्हणजे काय? सार्वजनिक कंपनी काय करते? तर सार्वजनिक कंपनी जनतेकडून भाग भांडवल उभारणीसाठी जे पत्रक प्रसिद्ध करते त्यास माहिती पत्रक असे म्हणतात। तसेच कंपनी कायदा 2013 कलम 2 कंसामध्ये 70 नुसार माहिती पत्रक म्हणजे काय? तर माहिती पत्रक म्हणजे माहिती पत्रक म्हणून वर्णन केलेला कोणताही दस्तऐवज होय। माहिती पत्रक म्हणून वर्णन केलेला कोणताही दस्तऐवज म्हणजेच माहिती पत्रक होय। म्हणजे कोणत्याही दस्तऐवजाला वर्णन केलेला असावं का हा माहितीपत्रक? माहिती पत्रक म्हणून वर्णन केलेला कोणताही दस्तऐवज होय। आणि यात कंपनी कायद्यातील कलम 32 नुसार रेड हिअरिंग माहितीपत्रक किंवा सेल्फ माहितीपत्रक यांचा समावेश होतो। आणि तसेच माहितीपत्रकाद्वारे लोकांना कंपनीच्या प्रतिभूतीची खरेदी करण्यासाठीचे सूचनापत्रक असेल, परिपत्रक असेल आणि जाहिरात इत्यादीतर्फे आवाहन केले जाते आणि त्याला माहितीपत्रक असे म्हणतात। म्हणजेच जाहिरात असेल, तसेच परिपत्रक असेल किंवा सूचनापत्रक असेल आणि याद्वारे लोकांना आवाहन केले जातं त्याला माहितीपत्रक असे म्हणतात। प्रतिभूतीची खरेदी करण्यासाठीचे केलेले जे आवाहन असते आणि याला माहितीपत्रक असे म्हणतात। म्हणजेच माहितीपत्रकाद्वारे लोकांना कंपनीच्या प्रतिभूतीची खरेदी करण्यासाठीचे सूचनापत्रक, परिपत्रक आणि जाहिरात इत्यादीतर्फे आवाहन केले जाते। आणि तसेच या माहितीपत्रकात जी माहिती असते ही माहिती कशी असावी लागते? तर माहितीपत्रकातील माहिती खरी व वस्तुनिष्ठ स्वरूपाची माहिती असावी। माहितीपत्रकात खरी व वस्तुनिष्ठ स्वरूपाची माहिती असावी आणि त्यानुसार गुंतवणूकदार काय करतात मग आपला गुंतवणुकीचा निर्णय घेऊ शकतात। म्हणजे त्यानुसार गुंतवणूकदार आपले गुंतवणुकीचे निर्णय हे घेऊ शकतात। तसेच आता माहितीपत्रक तुम्हाला समजलं असेल, माहितीपत्रक म्हणजे काय? लोकांना हे प्रतिभूती खरेदी करण्यासाठी आवाहन केले असते, जसे परिपत्रक असेल, तसेच जाहिरात असेल आणि सूचनापत्रक असेल, याद्वारे केलेले आवाहन म्हणजेच काय असते? माहितीपत्रक असते। तर कंपनीकडून वितरित केल्या जाणाऱ्या माहितीपत्रकाचे प्रकार, माहितीपत्रक प्रकार। तर कंपनीकडून जे माहितीपत्रक वितरित केले जातात हे कोणकोणत्या प्रकारचे आहेत? तर ते असे संक्षिप्त माहितीपत्रक, बहुविध सेल्फ माहितीपत्रक, अपुरे रेड हिअरिंग माहितीपत्रक, लेटर ऑफ ऑफर आणि ऑफर लेटर असे हे माहितीपत्रकाचे काय आहेत? प्रकार आहेत आणि ते आपण सविस्तर अभ्यासणार आहोत। तर पहिला प्रकार आहे संक्षिप्त माहितीपत्रक। तर संक्षिप्त माहितीपत्रक यामध्ये माहितीपत्रकातील ठळक बाबी थोडक्यात नमूद केलेल्या असतात। यामध्ये माहितीपत्रकातील ज्या बाबी असतात, ठळक बाबी असतात, ह्या थोडक्यात नमूद केलेल्या असतात आणि माहितीपत्रकाचा हा महत्त्वाचा भाग असतो। तसेच हे संक्षिप्तरित्या यात माहिती असते आणि हे सुरुवातीचे भाग विक्री असेल, कर्जरोखे विक्री असेल आणि करताना भाग विक्री किंवा कर्जरोखे विक्री करताना अर्जासोबत जोडलेले असते। आणि तसेच अशा प्रकारचे माहितीपत्रक फक्त सार्वजनिक कंपनी सार्वजनिक भाग विक्रीच्या वेळी काय करत असते? वितरित करत असते। तसेच नंबर 2 माहितीपत्रक आहे आणि ते म्हणजे बहुविध म्हणजेच काय? सेल माहितीपत्रक। तर सार्वजनिक कंपनी गरजेनुसार जनतेला प्रतिभूती विकून भांडवल उभारते आणि अशा प्रत्येक भांडवल उभारणी वेळी माहितीपत्रक प्रसिद्ध करणे काय आहे? आवश्यक असते। आणि माहितीपत्रक तयार करण्याची व नोंदणी करण्याची प्रक्रिया ही वेळखाऊ असते। माहितीपत्रक तयार करण्याची व नोंदणी करण्याची जी प्रक्रिया असते ही प्रक्रिया वेळखाऊ असते। यासाठी जास्त वेळ लागतो। कमी वेळेमध्ये माहितीपत्रकाची
माहिती पत्रक तयार करण्याची व नोंदणी करण्याची प्रक्रिया कशी असते? वेळखाऊ असते, कमी वेळेमध्ये माहिती पत्रक तयार होत नाही, तसेच त्याची नोंदणीही कमी वेळेत होत नाही, म्हणजेच ही प्रक्रिया कशी आहे? वेळखाऊ असते। तसेच त्यामुळे प्रत्येक वेळी नवीन माहिती पत्रक तयार करण्याऐवजी कंपनी सेल्फ माहिती पत्रक तयार करते। लक्षामध्ये, कंपनी कोणते माहिती पत्रक तयार करते? मग सेल्फ माहिती पत्रक तयार करते, आणि सेल्फ माहिती पत्रक हे पहिल्या विक्रीपासून एका वर्षापर्यंत चालू शकते। आणि हे जे कंपनी सेल्फ माहिती पत्रक तयार करते, हे माहिती पत्रक जो कंपनीच्या पहिल्या विक्रीपासून ते एक वर्षापर्यंत चालू शकते, म्हणजे एक वर्षापर्यंत हे माहिती पत्रक चालू शकते। कोणते? सेल्फ माहिती पत्रक। लक्षामध्ये आता, तसेच प्रतिभूतीच्या विक्रीच्या आवाहनानुसार एक वर्षापर्यंत केलेल्या आवाहनासाठी तपशील पत्रक कंपनी नोंदणी अधिकारी कार्यालयात प्रत्येक वेळी सादर करावे लागते। आणि जे तपशील पत्रक असते, हे नोंदणी अधिकाऱ्याकडे प्रत्येक वेळी सादर करावे लागते। आणि या माहिती पत्रकाच्या तपशीलामध्ये सर्व नवीन ज्या घडलेल्या महत्त्वाच्या बाबी असतात, ह्या नमूद केलेल्या असतात। तसेच या महत्त्वाच्या घडलेल्या बाबी असतात, ह्या नमूद असाव्यात किंवा असतात लक्षामध्ये। तसेच की मालमत्ता गहाण किंवा अनामत रक्कम ठेवून कर्ज घेणे, मालमत्ता गहाण ठेवली असेल किंवा अनामत रक्कम देऊन कर्ज घेतलेले असेल, किंवा प्रथम प्रतिभूतीच्या विक्रीच्या वेळी व त्यानंतरच्या विक्रीच्या वेळेच्या आर्थिक स्थितीमध्ये झालेले बदल इत्यादी। आणि ही माहिती ह्या ज्या बाबी असतात, ह्या माहिती पत्रकामध्ये नमूद असाव्यात। नंबर तीन माहिती पत्रक आहे, आणि ते म्हणजे अपुरे, म्हणजेच रेड हिअरिंग माहिती पत्रक। अपुरे माहिती पत्रक, तर रेड हिअरिंग माहिती पत्रक हे अपूर्ण माहिती पत्रक आहे। रेड हिअरिंग माहिती पत्रक हे कसे माहिती पत्रक आहे? हे अपूर्ण माहिती पत्रक आहे, कारण यामध्ये प्रतिभूतीची संख्या किंवा विक्रीस काढलेल्या प्रतिभूतीची वाटप किंमत याचा संपूर्ण तपशील समाविष्ट नसतो। बघा, जी प्रतिभूतीची संख्या असते याचा यात समावेश नसतो, तसेच विक्रीस काढलेल्या प्रतिभूतीची वाटप किंमत याचाही संपूर्ण माहिती यात असते का? नाही, म्हणजेच हे अपूर्ण माहिती पत्रक आहे। आणि हे सामान्यतः सार्वजनिक भाग वाटपाच्या वेळी किंवा बुक बिल्डिंग प्रक्रियेअंतर्गत वितरित केले जातात। तर जास्तीची माहिती आहे सार्वजनिक भाग वाटप। आता सार्वजनिक भाग वाटप म्हणजे काय? तर सार्वजनिकरित्या सर्वप्रथम भाग विक्री करणे, सार्वजनिकरित्या सर्वप्रथम भाग विक्री करणे, याला काय म्हणतात? सार्वजनिक विक्री। नंतरची माहिती आहे बुक बिल्डिंग प्रक्रिया। तर बुक बिल्डिंग प्रक्रिया म्हणजे काय? तर ही अशी प्रक्रिया आहे ज्याद्वारे कंपनी सार्वजनिक मागणीनुसार प्रतिभूतीची वाटप किंमत निर्धारित करते। म्हणजेच रेड हिअरिंग माहिती पत्रकाला समान दायित्व असते, आणि हे जे रेड हिअरिंग माहिती पत्रक आहे याला समान दायित्व असते, आणि जे माहिती पत्रकाला असते, म्हणजे माहिती पत्रकाला असते। सदस्यता यादीला सुरुवात करणे अगोदर कंपनीने कमीत कमी तीन दिवस अगोदर कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे रेड हिअरिंग माहिती पत्रक दाखल करणे आवश्यक आहे। सदस्यता यादी कंपनीला बनवायची असेल, आणि ही यादी बनवण्या अगोदर किती दिवस अगोदर? 3 दिवस अगोदर कमीत कमी कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे रेड हिअरिंग माहिती पत्रक दाखल करणे काय आहे? आवश्यक आहे। नंतर कंपनी सदस्यता यादी बनवू शकते, लक्षात, तयार करू शकते। त्या अगोदर 3 दिवस अगोदर कंपनीला नोंदणी अधिकाऱ्याकडे कोणते माहिती पत्रक सादर करावे लागते, दाखल करावे लागते? तर ते रेड हिअरिंग माहिती पत्रक आहे, आणि हे कंपनीला नोंदणी अधिकाऱ्याकडे दाखल करावे लागते। नंतरचं माहिती पत्रक आहे लेटर ऑफ ऑफर। तर कंपनी प्रथम भाग विक्रीनंतर हक्क भाग विक्री करते, कंपनी प्रथम भाग विक्रीनंतर हक्क भाग विक्री करतेच, म्हणजेच कंपनीच्या वर्तमान भागधारकांना प्रथम त्यांच्याकडे असलेल्या भागाच्या प्रमाणात भागवाटप करते, आणि अशावेळी कंपनी लेटर ऑफ ऑफर भागधारकांना पाठवते। जे भागधारक आहे त्यांना हे लेटर ऑफ ऑफर कंपनी पाठवते, आणि यात प्रस्तावाचा तपशील समाविष्ट असतो। यात प्रस्तावाचा
तपशील काय असतो? समाविष्ट असतो. जो प्रस्तावाचा तपशील असतो हा यामध्ये समाविष्ट असतो. नंतरचं माहिती पत्रक आहे ऑफर लेटर. ऑफर लेटर, तर जेव्हा कंपनी खाजगीरित्या प्रतिभूतीचे वाटप करते तेव्हा कंपनी गुंतवणूकदाराच्या निवडक गटाला ऑफर लेटर देते. बघा, जेव्हा कंपनी काय करते, खाजगीरित्या प्रतिभूतीचे वाटप करते तेव्हा कंपनी गुंतवणूकदाराच्या काय करते, निवडक गटाला ऑफर देते, ऑफर लेटर देते. आणि खाजगीरित्या भाग विक्री म्हणजे जेव्हा एखादी कंपनी गुंतवणूकदाराच्या कोणत्याही निवडक गटास तिचे भाग वितरित करीत असते. कोणत्याही निवडक गटास कंपनी काय करते, तिचे भाग वितरित करत असते आणि त्याला खाजगीरित्या काय म्हणतात, भाग विक्री म्हणतात. तर यानंतर आपण घटक अभ्यासणार आहोत आणि तो म्हणजे माहिती पत्रकातील मजकूर. तर हे कंपनीचे जे माहिती पत्रक असते, ह्या माहिती पत्रकात कोणता मजकूर समाविष्ट असतो? तर माहिती पत्रकात पुढील माहिती समाविष्ट असली पाहिजे. माहिती पत्रकामध्ये पुढील माहिती समाविष्ट असली पाहिजे. तर नंबर एक आहे माहिती आणि अहवाल. तर कंपनी कायद्यानुसार माहिती पत्रकामध्ये कंपनीचे नाव, तसेच नोंदणीकृत कार्यालयाचा पत्ता, दूरध्वनी क्रमांक, ईमेल स्वरूप, वाटप केल्या जाणाऱ्या प्रतिभूतीची संख्या आणि किंमत. बघा, कंपनीचे नाव, तर माहिती पत्रकामध्ये कंपनीचे नाव हे समाविष्ट असले पाहिजे. तसेच नोंदणीकृत कार्यालयाचा पत्ता, कंपनीचा जो नोंदणीकृत पत्ता आहे, कंपनीचे नोंदणीकृत कार्यालय जेथे आहे त्या कार्यालयाचा पत्ता हा माहिती पत्रकामध्ये समाविष्ट असावा. तसेच दूरध्वनी क्रमांक, कंपनीचा जो दूरध्वनी क्रमांक आहे हा माहिती पत्रकामध्ये समाविष्ट असावा. तसेच ईमेल, ईमेल हो खूप महत्त्वाचा आहे. कंपनीला येणारी माहिती, जाणारी माहिती यासाठी कंपनीला ईमेल हा खूप महत्त्वाचा आहे आणि ईमेल हा माहिती पत्रकात समाविष्ट असणे आवश्यक आहे. ईमेलवर कंपनीचे बरेच कामकाज अवलंबून असते. अलक्षामध्ये कंपनीला बाहेरची माहिती समजते अलक्षात, तर दुसऱ्याला कुठल्याला माहिती पाठवायची असेल तर कंपनी आपल्या ईमेलद्वारे ती पाठवू शकते. अलक्षामध्ये ईमेल हा कंपनीसाठी खूप महत्त्वाचा आहे अलक्षामध्ये. तसेच स्वरूप, कंपनीचे स्वरूप काय आहे हे सर्व त्या माहिती पत्रकात नमूद असणे आवश्यक आहे. तसेच वाटप केल्या जाणाऱ्या प्रतिभूतीची संख्या, कंपनी जी प्रतिभूतीची वाटप संख्या असते, वाटप करते प्रतिभूतीची, तर ती वाटप संख्या या माहिती पत्रकात असणे आवश्यक आहे, समाविष्ट असणे आवश्यक आहे. आणि किंमत, या प्रतिभूतीची काय किंमत आहे ही सर्व या माहिती पत्रकात समाविष्ट असणे आवश्यक आहे. तसेच लीड मर्चंट बँकर्स याचा सुद्धा समावेश या माहिती पत्रकात असणे आवश्यक आहे. तसेच भाग वाटपासाठीचा निबंधक, भाग वाटपासाठीचा निबंधक ही सुद्धा माहिती पत्रकात असणे आवश्यक आहे. जेथे भाग सूचीबद्ध आहेत त्या भाग बाजाराचे नाव, जेथे भाग सूचीबद्ध आहे त्या भाग बाजाराचे नाव सुद्धा असणे आवश्यक आहे. तसेच सामान्य जोखीमीचे कलम ही सुद्धा माहिती पत्रकात असणे आवश्यक आहे. कंपनीच्या प्रतिभूती विक्रीचा पहिला व शेवटचा दिनांक, बघा कंपनीच्या जी प्रतिभूती असते आणि या प्रतिभूतीचा विक्रीचा पहिला व शेवटचा दिनांक इत्यादी माहितीसुद्धा ह्या माहिती पत्रकामध्ये असणे आवश्यक आहे. तसेच आर्थिक बाबीची माहिती देणारा अहवाल असावा आणि आर्थिक स्थिती कशी आहे, आर्थिक स्थिती कशी आहे याची माहिती देणारा अहवाल हा माहिती पत्रकात असावा. तसेच सेबी माहिती आणि अहवाल माहिती पत्रकामध्ये समाविष्ट करण्याबाबत निर्देश देते. सेबी काय करते, माहिती आणि अहवाल माहिती पत्रकामध्ये समाविष्ट करण्याबाबत निर्देश देते. आता लीड मर्चंट बँकर्स म्हणजे काय, तर ही अशी वित्तीय संस्था आहे जी कंपनीस भाग विक्रीसाठी मार्गदर्शन करते. कंपनीला भाग विक्री करण्यासाठी मार्गदर्शन कोण करते, तर लीड मर्चंट बँकर्स. तसेच भाग वाटपासाठीचा निबंधक, तर भाग वाटपासाठीचा निबंधक, तर भाग अर्ज व शुल्क स्वीकारण्यासाठी तसेच गुंतवणूकदारांच्या नोंदी ठेवण्यासाठी नियुक्त केलेला अधिकारी. बघा, भाग अर्ज व शुल्क स्वीकारण्यासाठी तसेच गुंतवणूकदारांच्या नोंदी
ठेवण्यासाठी नियुक्त केलेला जो अधिकारी असतो त्याला कोणता अधिकारी म्हणतात, तर भाग वाटपासाठीचा निबंध असं त्याला म्हटलं जाते। नंबर दोन आहे घोषणापत्र। तर कंपनीच्या प्रत्येक माहिती पत्रकात कंपनी कायद्यातील सर्व तरतुदीचे पालन केले आहे व सदर माहिती पत्रकात कंपनी कायदा 2013, प्रतिभूती करार कायदा 1956 आणि सेबी कायदा 1992 यामधील तरतुदीच्या विरुद्ध कोणतीही बाब नसल्याचे निवेदन द्यावे लागते, म्हणजेच कंपनीला घोषणापत्र हे द्यावे लागते। आणि लक्षामध्ये म्हणजे माहिती पत्रकामध्ये सर्व तरतुदीचे पालन केलेले आहे, सर्व कायद्याचे पालन केलेले आहे। कोणते कायदे? तर कंपनी कायदा 2013, प्रतिभूती करार कायदा 2006, कंपनी करार कायदा 1956 आणि सेबी कायदा 1992। तर यामधील तरतुदीच्या विरुद्ध कोणतीही बाब नसल्याचे निवेदन द्यावे लागते। आणि या कायद्याविरुद्ध कोणतीही बाब यामधील तरतुदीच्या विरुद्ध कोणतीही बाब नसल्याचे निवेदन द्यावे लागते। नंतरचा मुद्दा आहे तज्ज्ञांचे विधान। तर माहिती पत्रकामध्ये जे कंपनीचे चिटणीस, हिशोब तपासणीस, कायदेशीर सल्लागार इत्यादी तज्ज्ञांनी त्यांनी तपासलेल्या बाबीबद्दल विधान असू शकते। माहिती पत्रकाचे वाटप करण्यासाठी तज्ज्ञांनी लेखी संमती देणे आवश्यक आहे। बघा, माहिती पत्रकाचे वाटप करण्यासाठी तज्ज्ञांनी लेखी संमती देणे आवश्यक आहे। तज्ज्ञांची लेखी संमती काय आहे? आवश्यक आहे। नंतर नंबर चार आहे कंपनी कायद्याने विहित केलेल्या इतर बाबी। तर माहिती पत्रका संबंधातील कायदेशीर बाबी, तर कोणकोणत्या बाबी आहेत? नंबर एक, माहिती पत्रक मसुदा सार्वजनिक करणे। जो माहिती पत्रकाचा मसुदा असतो हा कसा सार्वजनिक करणे, म्हणजेच कंपनीकडून सेबीकडे दाखल केलेले मसुदा माहिती पत्रक जनतेस आणि भाग बाजार यामध्ये उपलब्ध करावे आणि जेथे कंपनी आपले भाग सूचीबंद करू शकते। नंबर दोन आहे त्यामध्ये संचालकाची स्वाक्षरी। तर जे माहिती पत्रकावर कोणाची सही असावी लागते? तर संचालकाची सही असणे आवश्यक आहे, म्हणजे माहिती पत्रकावर सर्व संचालकांनी किंवा अधिकृत अधिकाऱ्याने स्वाक्षरी केली पाहिजे। माहिती पत्रकावर सर्व संचालकांनी किंवा अधिकृत अधिकाऱ्यांनी स्वाक्षरी केली पाहिजे। लक्षात। नंबर तीन मुद्दा आहे माहिती पत्रकाची नोंदणी। जे कंपनीचे माहिती पत्रक असते ह्या माहिती पत्रकाची नोंदणी ही करावी लागते आणि माहिती पत्रकाची नोंदणी करणे काय आहे? आवश्यक आहे। तर माहिती पत्रक जनतेस वितरित करण्याअगोदर माहिती पत्रकाची एक प्रत नोंदणी अधिकाऱ्याकडे दाखल करावी लागते। माहिती पत्रक हे लोकांना वितरित करण्यापूर्वी एक त्याची प्रत जनतेला, लोकांना माहिती पत्रकाची प्रत देण्याअगोदर माहिती पत्रकाची एक प्रत कुठे द्या सादर करावी लागते? तर नोंदणी अधिकाऱ्याच्या कार्यालयात जाऊन दाखल करावी लागते। लक्षामध्ये। तर नंबर चार मुद्दा आहे माहिती पत्रकावरील तारीख। तर कंपनीच्या प्रसिद्ध करावयाच्या माहिती पत्रकावर तारीख असावी। कंपनी जे माहिती पत्रक प्रसिद्ध करते आणि या प्रसिद्ध करण्याच्या माहिती पत्रकावर तारीख असणे आवश्यक आहे। दिनांक हा महत्त्वाचाच आहे। कधी ते माहिती पत्रक प्रसिद्ध केलं हे ह्या दिनांकावरून कळते, म्हणजेच कंपनीला माहिती पत्रकावर दिनांक असणे आवश्यक आहे। तसेच माहिती पत्रकावरील तारीख, माहिती पत्रक प्रसिद्धीची तारीख समजली जाते आणि जी माहिती पत्रकावर तारीख असते आणि हीच माहिती पत्रक प्रसिद्धीची तारीख समजली जाते। लक्षामध्ये। नंबर पाच मुद्दा आहे माहिती पत्रकाचे सार्वजनिक वाटप। तर माहिती पत्रक नोंदणी अधिकाऱ्याकडे दाखल केल्यानंतर 90 दिवसाच्या आत जनतेसाठी प्रसिद्ध केले पाहिजे। बघा, जे माहिती पत्रक असते हे नोंदणी अधिकाऱ्याकडे दाखल केल्यानंतर 90 दिवसाच्या आत जनतेसाठी प्रसिद्ध केले पाहिजे। त्यानंतर आपण मुद्दा अभ्यासणार आहोत, तर तो मुद्दा आहे अनुपालन न केल्यास दंडात्मक कारवाई। तर अनुपालन न केल्यास काय कारवाई होते, दंडात्मक कारवाई होते, तर हे आपण आज अभ्यासणार आहोत। तर माहिती पत्रकासंबंधी वर नमूद तरतुदीचे पालन न केल्यास कंपनीला पुढील प्रकारे दंड आकारला जाऊ शकतो। मी आता ज्या सांगितलेल्या बाबी आहे याचं जर कंपनीने पालन केले नाही, वरील सर्व
नमूद तरतुदीचे पालन कंपनीने न केल्यास कंपनीला पुढील दंड आकारला जाऊ शकतो। आता काय दंड आकारला जाऊ शकतो, तर नंबर एक आहे कंपनीला रुपये 50,000 ते रुपये 3,00,000 दंड आकारला जाऊ शकतो। बघा कंपनीला रुपये 50,000 ते रुपये 3,00,000 दंड आकारला जाऊ शकतो। नंबर दोन आहे असे माहितीपत्रक ज्या व्यक्तीने वितरित केले असेल त्या प्रत्येक व्यक्तीस 3 वर्ष तुरुंगवास किंवा रुपये 50,000 ते 3,00,000 दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात। ज्या व्यक्तीने अशा प्रकारचे माहितीपत्रक प्रसिद्ध केले असेल तर त्या व्यक्तीस 3 वर्ष तुरुंगवास किंवा रुपये 50,000 ते 3,00,000 किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात। लक्षात, म्हणजेच कंपनीला सर्व तरतुदीचे पालन हे करणे काय आहे, आवश्यक आहे। सर्व तरतुदीचे पालन करून कंपनीला माहितीपत्रके तयार करावे लागते। तसेच कंपनी कायद्याने विहित केलेल्या इतर ज्या बाबी असतात त्याचं सर्व कंपनीला पालन करावं लागतं आणि माहितीपत्रकासंबंधातील कायदेशीर बाबीचा सर्व कंपनीला काय करावा लागतो, विचार करावा लागतो, सर्व कायद्याचं पालन करावं लागतं आणि ह्या सर्व कायद्यांच्या नुसारच कंपनीला माहितीपत्रक हे तयार करावं लागतो। म्हणजेच काय काय आवश्यक आहे, तर माहितीपत्रक मसुदा सार्वजनिक करणे आवश्यक आहे, तसेच संचालकाची सही ही आवश्यक आहे, सर्व संचालकाच्या सह्या असणे आवश्यक आहे, तसेच अधिकृत अधिकाऱ्याने स्वाक्षरी केली पाहिजे, तसेच माहितीपत्रकाची नोंदणी करणे आवश्यक आहे, तसेच माहितीपत्रकावरील तारीख ही असणे आवश्यक आहे, तसेच माहितीपत्रकाचे सार्वजनिक वाटप हे करणे आवश्यक आहे आणि सार्व माहितीपत्रक नोंदणी अधिकाऱ्याकडे दाखल केल्यानंतर 90 दिवसाच्या आत जनतेसाठी प्रसिद्ध केले पाहिजे। लक्षामध्ये, तर यानंतर आपण मुद्दा अभ्यासणार आहोत आणि तो म्हणजे माहितीपत्रकातील असत्य विधान व त्याचे परिणाम। बघा माहितीपत्रकात दिलेली माहिती कशी असावी, खरी खरी असावी, वस्तुनिष्ठ स्वरूपाची असावी, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, आणि माहितीपत्रकातील असत्य विधान व त्याचे काय परिणाम होतात। माहितीपत्रकात जर असत्य विधान दिलं असेल आणि त्याचे काय परिणाम आहेत, बघा गुंतवणूकदार हा माहितीपत्रकामध्ये दिलेल्या माहितीच्या आधारे गुंतवणुकीचा निर्णय घेत असतो। बघा गुंतवणूकदार काय करतो, माहितीपत्रक पाहतो आणि या माहितीपत्रकामध्ये दिलेल्या माहितीच्या आधारे तो गुंतवणुकीचा निर्णय घेत असतो आणि त्यामुळे माहितीपत्रक वितरित करताना माहितीपत्रकात असलेली माहिती अचूक असल्याची व महत्त्वाची माहिती वगळली गेली नाही याची दक्षता घ्यावी। म्हणजे माहितीपत्रकात दिलेली जी माहिती असते ही कशी असावी, अचूक असावी, तसेच त्यात सर्व माहिती असणे आवश्यक आहे, एकही माहिती विसरता कामा नाही, म्हणजेच महत्त्वाची माहिती वगळली गेली नाही याची दक्षता ही घ्यावी लागते। असत्य निवेदन म्हणजे काय, तर बघा असत्य निवेदन म्हणजे नंबर एक माहितीपत्रकातील एखादे विधान स्वरूप व संदर्भावरून दिशाभूल करणारे आहे किंवा नंबर दोन एखाद्या विधानाचा समावेश किंवा एखादे विधान वगळल्यामुळे दिशाभूल होत असेल। बघा तर गुंतवणूकदारांनी असत्य विधानाला बळी पडून जर भाग खरेदी केले असतील तर ते कंपनीविरुद्ध दावा दाखल करू शकतात। तसेच माहितीपत्रकातील असत्य व चुकीच्या विधानासाठी कंपनी व जबाबदार अधिकारी यांना पुढील दायित्वासाठी सामोरे जावे लागेल। बघा तर खोट्या विधानासाठीची जबाबदारी, तर खोट्या विधानासाठीची जबाबदारी दिवाणी जबाबदारी आणि फौजदारी जबाबदारी। तर दिवाणी जबाबदारी बघा गुंतवणूकदारास नुकसान भरपाई देणे आणि फौजदारी जबाबदारी तर कंपनी किंवा तिचे अधिकारी यांना दंड किंवा तुरुंगवास अथवा दोन्ही शिक्षा। लक्षामध्ये, तर विद्यार्थी मित्रांनो आपण आज कंपनी स्थापनेसंबंधित दस्तऐवज या पाठामधील माहितीपत्रक, तुम्हाला माहितीपत्रक म्हणजे काय हे आज आपण अभ्यासलेलं आहे, तसेच माहितीपत्रकाचे प्रकार, माहितीपत्रकाचे विविध प्रकार आज आपण अभ्यासले आहेत। लक्षामध्ये, तर ते विविध प्रकार तुम्हाला मी अभ्यासले समजून सांगितलेले आहे, आपण ते आज अभ्यासलेले आहेत। तसेच माहितीपत्रकातील मजकूर, तर माहितीपत्रकात कोणकोणता मजकूर समाविष्ट असतो हे सुद्धा आज आपण अभ्यासलेले आहेत। तसेच
माहिती पत्रका संबंधातील कायदेशीर बाबी आता सुद्धा आज आपण अभ्यास केलेला आहे। तसेच अनुपालन न केल्यास दंडात्मक कारवाई याचा आज आपण अभ्यास केलेला आहे। तसेच माहिती पत्रकातील असत्य विधान व त्याचे परिणाम याचा सुद्धा आज आपण अभ्यास केलेला आहे। तर विद्यार्थी मित्रांनो धन्यवाद।